Let us pray, Father, God of all consolation. In your unending love and mercy for us, you turn the darkness of death in the dawn of new life. Show compassion to your people in their sorrow. Your Son, our Lord Jesus Christ, by dying for us, conquered death, and by rising again, restored life. May we then go forward eagerly to meet him, and after our life on earth, be reunited with our brothers and sisters, when every tear will be wiped away. Through Christ our Lord. Amen. Our Father, who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done, on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. अच्छा सबको जाने के लिए बस है चर्च जाने के लिए बस फॅमिली मेंबर्स वन बाय वन यू ऑल कॅन कम हां सगळी वन बाय वन येऊन फुलांनी घालून का मागणे करून का करा आणि मग बसार वचून पोचा Bus is waiting over there outside at the gate, so you all can proceed after that. Arvind. Okay. Excuse me, this way so we can make a one pass. Brothers and sisters, please wait. Once you all are done, we will remove some photographs and then you all can go and take another. Direct brothers, sisters, please wait.
पुन्हा बहिणी पाठी आहे अजून वकीलची बहिणी पहिले पाठी आहे मध्ये तेरा जनतेची बहिणी आणि भाऊ इन्कार करना का स्वीकार कर सोमी आहे तू जिने मुझा सुखाचे तुझे कोरोन पहिले करू ते तुझ्या मोगाचे सोम्या तुझ्या शेतात वावरून स्टीवन स्टीवन आन्सरला सिंथिया अर्पिता सर्व सुख जगेन स्वीकार कर माका दुसरी विकी रेडी जावं सुखाचे ज्योतिका डोळे ओढून वेच्या पहिले करू ते तुझ्या मोगाचे स्वीकार कर सोमी आहे तू जिने तुझ्या सुखाचे डोळे ओढून वेच्या पहिले करू ते तुझ्या मोगाचे सोम्या तुझ्या शेतात वावरून जिन्यांचे
तुझे करो अर्पिता सर्व सुखा बहीण स्वीकार कर माता आता पुरा करायचं स्वीकार करतो मी आहे फूल जीवन तुझ्या सुखाचे धुळीत पडून वेच्या पुढे या स्लोली द गॅस कॅन प्रोसीड टू द बस प्लीज हा होय पहिले त्याच्यासाठी ती भाऊ बहिणी आणि कोण असतात पुरा जण या हां जय हां होय होय अरे ते दोन्ही साईडून जाऊ हां आणि कोण गावात नाही की आणि कोणा रवड अंक घ्या घेतो ओपन प्रिन्सिटा आणि कोण उरलं प्रिन्सिटा का कुंदापूर आणि कोणी असतात जा नाही होसा नाही होसा तुम्ही ओके राउत फॅमिली प्रवीण अकॅडमी नंबराच्या मागे बसा नाही ना मी काय नाही इट्स ओके चल राईट चला मी प्रश्न आणि काढू मग तुम्हाला फोटो निघाला मासी आ जाओ माता जी की तरह मिसाचे दुसरे देतात अभी यहाँ के जो दोस्त थे ना आ जाओ आप लोग यहाँ रहने वाले भरूच के जो भरूच बड़ौदा से पहले जेंट्स आ जाओ फिर लेडीज आ जाओ नेबर्स जो भी आपके नेबर्स है ना सब लोग आ जाओ पहले जेंट्स आ जाओ फिर लेडीज आ जाओ अगर ज़्यादा है तो 2 करेंगे कुछ प्रॉब्लम नहीं है आंटी आ जाओ हॅलो रे हां बोलो बस निकळिए थैंक यू बस निकळिए हां कंपनी का स्टाफ हाँ कंपनी स्टाफ ना છે લાગેલા છે છે બહુ લોકો છે ઘણા લોકો છે
ઘણા લોકો છે सब लेडीज आ जाओ. હે ને હા હમણાં નીકળે તેને ફોન કરો તમે નીકળે બધા પેલી સાઈડ ચાલે છે. થોડા એ બાજુ. હા ભલે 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 હા ज्योत्सनाबेन आप लोग आ रहे हो? હા ભલે થેન્ક યુ જાઓ જાઓ इस तरफ भी आ जाओ. आणि इस तरफ आ जाओ. इस तरफ ये नाही लागतं आप लोग उस साइड जाओ. ठीक आहे. चलो आणि कोणी